सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। कोकणात स्थानिकांना सामावून घेण्यासाठी व येत्या नोकर भरतीमध्ये स्थानिक मुलांना सामावून घ्यावे यासाठी सध्याच्या सरकार विरोधात मुंबईत जनआंदोलन करणार असल्याचा इशारा कोकण संघटनेचे अध्यक्ष संजय यादवराव यांनी दिला। कोकणामध्ये कोकणातल्या तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत। कोकणामध्ये ज्या भरती होतात चारही जिल्ह्यांमध्ये त्याच्यात 80% बाहेरचे लोक भरती होतात। तर या महाभरतीपासून 80% कोकणातल्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत। याच्याकरता आणि अशा काही मागण्या घेऊन आपण एक महाआंदोलन करतोय मुंबईमध्ये आणि कोकणातल्या प्रत्येक जिल्ह्यात। कोकणामध्ये पर्यटन उद्योग करता येईल, पण त्याच्याकरता पुरेसा निधी उपलब्ध नाही। पर्यटनाचं स्वतंत्र महामंडळ झालं पाहिजे। त्या महामंडळाला पायाभूत सुविधांच्या विकासासाठी कोकणामध्ये पर्यटनाचं स्वतंत्र प्राधिकरण झालं पाहिजे आणि इथले बीचेस, इथली पर्यटन स्थळं यांच्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी दरवर्षी 1000 कोटीचा निधी हा पुढची 10 वर्ष शासनाने द्यावा। हे प्राधिकरण ॲटोनॉमस बॉडी असावं, MMRDA सिडकोसारखं, जे स्वतःचा निधी स्वतः उभारू शकेल आणि कोकणातले जे पर्यटन व्यावसायिक आहेत त्यांना सहजपणे परवानग्या मिळणं, त्यांना कमी व्याजदराने कर्ज मिळणं किंवा त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी त्यांना काही सबसिडीज देता येणं, हे सगळं या प्राधिकरणाच्या माध्यमातून राबवलं जातं। असंच फिशरीजच्या बाबतीत फिशरीजमध्ये खूप करता येणार काय, पण परवानग्या घ्यायला चेन्नईला जावं लागतं। त्या परवानग्या इथे मिळाल्या पाहिजेत। तिथल्या मच्छीमारांना जर फिशरीजचे प्रोजेक्ट्स करायचे असेल त्यांना सहज कर्ज मिळाले पाहिजेत, त्यांना सबसिडीज मिळाल्या पाहिजेत आणि बाकी डिपार्टमेंटकडे जसं लक्ष असतं तसं कोकणातल्या फिशरीजकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे। या दृष्टीने आणि धोरणात्मक निर्णय हे कोकणच्या विकासासाठी विशेषतः पर्यटन आणि फिशरीजमधली धोरणं किंवा निकष जे वेस्टर्न महाराष्ट्राचे कोकणात लावले जातात, हे निकष कोकणासाठी जे तयार करणार, या धोरणांसाठी आम्ही हे मोठं आंदोलन या पावसाळी अधिवेशनामध्ये करतो।